नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला झटपट असं चिकन बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा नुसतं सॉफ्टवालं चिकन घेतलेलं आहे। ही 1 किलो चिकन घेतलेलं आहे। तुम्ही जर हाडांचं जरी घेतलं तरी पण चालेल। चिकन बघा एकदम स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। जर तुम्हाला चिकन कसं स्वच्छ करायचं ही जर रेसिपी पाहिजे असेल तर त्याची पण लिंक या रेसिपी खाली मिळेल। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तेल टाकायचं 1 पळी, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता आणि तेल चांगलं गरम होऊन देऊया। तेल चांगलं गरम झालेलं आहे बघा, त्यात टाकायचे 2 तेजपत्ते आणि 3 मोठ्या आकाराचे कांदे बघा, ही चॉपरला मी अशा पद्धतीत बारीक करून घेतलेले आहेत। कापून जरी तुम्ही बारीक घेतले तरी पण चालू शकतात। आता हे कांदा चांगला भाजून घेऊया। कांदा बघा हलकासा भाजलेला आहे, त्यात टाकायचे 2 हिरव्या मिरच्या असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत। कुटून जरी टाकला तरी पण चालू शकते, नाहीतर असे मधोमध जरी कापून जरी टाकली मोठी तरी पण चालेल। ह्यात टाकायचे आपल्याला लसूण आलं 1 चमचा पेस्ट आहे। आता ही पण आपण मिनिटभर मीडियम गॅसवर परतून घेऊया। अशा पद्धतीने बघा भाजून घेतलेलं आहे आणि बारीक कापलं की सगळं असं भाजलं जातं, ग्रेव्ही छान अशी होते। त्यात टाकणार आहे 1 टोमॅटो बारीक चॉपरला बघा मी कापून घेतलेला आहे। कांदा पण चॉपरलाच कापलेला आहे। आता मीडियम गॅसवर 1 2 ते 3 मिनिटं मी चांगलं परतून घेणार आहे। परतून घेतलंय बघा मस्त अशा पद्धतीची पेस्ट झालेली आहे। ह्याच्यात आपण बाकीचं साहित्य टाकून घेऊया, तोपर्यंत करायचा गॅस बारीक। ह्यात टाकायचे मिरची पावडर, फक्त मिरची पावडर आहे, कलरवाली आणि तिखटवाली आहे। 1 चमचा टाकलेली आहे, तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता। धने पावडर 1 चमचा, थोडीशी हळद, छोटा अर्धा चमचा जिरे पावडर भाजून कुटून घेतलेली आहे आणि 1 चमचा चिकन मसाला, त्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे। सगळ्याची लिंक ह्या रेसिपी खाली देतात। हे बारीक गॅसवर 1 मिनिटभर परतून घ्यायचं। बारीक गॅसवर मी 1 मिनिट फक्त परतून घेतलं होतं। आता त्यात टाकणार आहे मी असं घट्ट असं फ्रेश असं 2 चमचे दही, तुम्हाला आवडत असेल तर टाका। ह्या चमच्याच्या मापानं 2 चमचे आणि जी गरम मसाला जे टाकलेले आहेत का नाही ती ह्याच चमच्याच्या मापानं 1 चमचा असे टाकलेले आहेत। आता हे आपण चांगलं परतून घ्यायचं। मसाले टाकल्यानंतर बघा बारीक गॅसवर 1 मिनिटभर मी परतून घेतलं होतं। ह्यात टाकायचं आपल्याला चवीनुसार मीठ, मिक्स करून घेऊया आणि ह्यात टाकायचे कसुरी मेथी आणि ती पण हलवून घेऊया। ती पण त्या चमच्याच्या मापाने अर्धा चमचा टाकलेली आहे। परतून घेतलेलं आहे बघा चांगलं बारीक गॅसवर। आता ह्याच्यात टाकणार आहे ह्या चमच्याच्या मापाने 3 चमचे मी दुधाची साय, तुम्हाला आवडत असेल तरी टाकली तर चालू शकते, नाही टाकली तरी पण चालेल। आता हे पहिलं मिक्स करून घेऊया। साय टाकल्यानंतर बारीक गॅसवरच 1 मिनिटभर मी परतून घेतलेलं। जर तुमच्याकडे साय जर नसेल दुधाची तर तुम्ही क्रीम टाकली तरी चालेल। ह्यात टाकायचे आपल्याला हे चिकन सगळं सॉफ्टवालं आहे, तुम्ही आपल्या हाडांचं जरी घेतलं तरी चालू शकते। आता हे सगळं टाकून घेते, पहिलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। ह्याची पण धुयाची कशी ह्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे। आता मिक्स करून घेऊया, मीडियम गॅस केलेला आहे। मीडियम गॅसवर बघा 2 ते 3 मिनिटं मी परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यात टाकायचे आपल्याला कोमट पाणी घेतले बघा, ह्या वाटीच्या मापाने 1 वाटी, चिकनला पण पाणी सुटतं आणि 1 वाटी पाणी पुष्कळ होतं। तुम्हाला जर जास्त ग्रेव्ही जर पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं जास्त पाणी टाकू शकता। आणि ह्याला पाण्यात आपण 1 वाटी टाकलेलं आहे तर बघा किती पाणी झालेलं आहे, कारण ह्याला पाणी सुटतं। तर आता हे पहिलं मी पाणी टाकून घेतलं तर मिक्स करून घेते। मिक्स करून घेतलेलं आहे बघा, सगळं एक जागी करून घेतलंय आणि गॅस आपला मीडियमच आहे। आता मीडियम गॅसवरच आपल्याला ह्याला झाकून ठेवायचे 15 ते 20 मिनिटं। जर तुमची कढई वगैरे पातळ असेल का नाही तर हलवत राहायचं, नाही तर खाली लागल वगैरे। 20 मिनिटं बघा मी झाकून ठेवलं होतं मीडियम गॅसवर, बघा मस्त असं झालेलं आहे। अशा पद्धतीत होतं। तुम्हाला जरा ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही अजून थोडंसं पाणी टाकलं तर चालतं, कारण आपण 1 वाटी पाणी टाकलं होतं ना, इतकं घट्ट झालेलं आहे बघा। थोडं थंड झालं तर अजून घट्ट होतं, पण 1 नंबर लागतं। खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीनं मी रेसिपी तुम्हाला अपलोड केलेल्या आहेत चॅनलवर आपल्या, आणि थाळी वगैरे सगळं दाखवलं आहे, मटन थाळी, चिकन थाळी। आता मी ह्यात टाकणार एवढा बटर, तुम्हाला आवडत असेल तर टाका, पण बटरमुळे चव छान येते। आणि वरून आपण टाकूया कोथिंबीर। मस्त असं झालेलं आहे बघा, करून बघा। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।